आता तुम्ही बघू शकता फायनली शिफ्टिंग झालेली आहे। ये लास्ट बेडरूम है, देखो उधर सामने वाला आपण इकडे ठेवलेला आहे। हे सर्व आहे, इकडे सुद्धा गॅप आहे। हा आपला हॉल, नंतर इकडे आपला बेडरूममध्ये मोस्ट ऑफ द सामान मी असं ठेवून घेतलेलं आहे बघा सर्व। तर इकडे बघा आपली शिफ्टिंगचं काम चालू आहे आणि मोस्टली सर्व सामान आपलं खाली गेलेलं आहे। आता तो कोणकोणतं ठेवायचं ते राहिलं आणि कोणकोणतं न्यायचं ते आम्ही खाली नेतो, एवढं सर्व सामान राहिलेलं आहे। ये बॉक्स और ये बॉक्स ना, ये कबोर्ड का 15 आणले। आता कपाटाला काय लावलं आहे मी, नरम काहीतरी लावलं। म्हणजे कसं कपाटाला लागणार नाही ना इकडे तिकडे। एवढे सगळे बॉक्स कपाटातले। अब थोड़ा सा उठावा असं। तो दिवाण खाली केला काय, बाहेरचा ट्रक व्यवस्थित केला पहिला। पॅकिंग आमची चालू आहे। तो बघा आपला तिकडे ट्रक उभा आहे, लेके जाओ। हे आता बॉक्सेस जातात। खाली कपाट किचन मध्ये काढायचं ना, मांडणी काढायची। मांडणीमध्ये एक झालं ना सर्व। सकाळची 10:30 वाजले। भाई का फोटो लिया है। तिकडे बघा आमची ऑलमोस्ट सर्व पॅकिंग झालेली आहे। पॅकर्स अँड मूवर्सने सर्व आपल्या ट्रकमध्ये नेऊन बॉक्सेस भरलेले आहेत। तर कसं वाटलं मी तुला? मी दमले, पण आपण एवढं पण म्हणजे फक्त मॅनेज सांगायला लागतो ना, पण त्यांना असं हे काढा ते काढा, हे भरा ते भरा। आता एवढं सर्व सामान आहे ते ठेवायचं, कोणकोणतं ठेवायचं, कोणकोणतं आपल्याला टाकायचं आहे, बरोबर। आता काजल, मम्मी आणि भाई इकडेच राहतील। मी त्यांच्या ट्रकमधून आपल्या नवीन फ्लॅटमध्ये जातोय आणि सर्व बॉक्सेस आता लोडिंग झाली, आता अनलोडिंग आणि परत तिकडे ठेवायचं आहे। आणि आम्ही निर्णय घेतला की बॉक्सेस आम्ही तसेच ठेवणार आहे। आतमध्ये सामान बघू शकता। रूम आता थोड्या वेळाने आता परत साफ करायला लागेल ना मम्मी। चला तुम्ही इकडेच राहा आणि मी तुम्हाला घेऊन आता आपल्या नवीन फ्लॅटमध्ये जातोय। बाय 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 बाय।
ये आराम से रखना फ्रिज। ये अपना स्पीकर है, ये भी आराम से। पूरा घर का सामान इधर ही आ गया ना? बाप रे, ऐसा देखने में लगता नहीं कि बड़ा होगा, लेकिन सब आ गया इधर। मेरे को लगा कि एक एक ऊपर जा रहा है क्या? ऊपर खुला है, बंद है। नहीं, बंद है। चलो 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 चलो। बाप रे, सब सामान। हाँ, जवान है। अपन को क्या बोले? पहले वो आता है ये लास्ट बेडरूम है, देखो उधर सामने वाला। ये फ्रिज, हाँ फ्रिज उधर ही रखो। ऐसा रहेगा। हाँ ऐसे रखो, ये फेसिंग इधर रखो, हमारे पास रखो। प्लग लगाना है इसका? इधर प्लग नहीं है, पीछे भी है। पीछे भी है, पीछे लगा ये है इधर। तर इकडे बघा आपला पहिला कबोर्ड आलेला है। देखो इधर लगा दो, 2 कबोर्ड लगना चाहिए, वैसा लगाओ आप। एक का फेसिंग मेरे तरफ, एक का फेसिंग उसकी तरफ, ऐसा घुमा दो, ऐसा घुमा दो आप। हाँ, वो पहले कबोर्ड घुमा लो, ये दोनों उधर ही फिक्स कर लो आप साइड में। ये फिर इधर रहेगा? हाँ हाँ, एक का फेसिंग इधर, एक का फेसिंग है, दोनों का फेसिंग ऐसा। हाँ ओपन हो रहा है ना? हो जाएगा। एक हाँ, साथ नहीं होगा, लेकिन हाँ एक एक तो होगा ना, तो अंदर जाने दो वो दूसरा वाला। ये पिंक वाला इधर, रेड है, सॉरी रेड वाला है ना। अच्छा घुमाओ दो। हाँ अंदर डाल दो, अंदर डाल दो। ठीक है, राईट। आता समोरून बघा ट्रेन जाते। शिफ्टिंगचं काम एकदम जोरात चालू आहे। फ्रीज मी टेम्पररी इकडे ठेवलं कारण किचनमध्ये अडचण नको म्हणून। कांच का नीचे रखो क्या ऐसा? नहीं, कांच नहीं जाता है वैसा, थोड़ा सा ये होता है, जाता है लेकिन वो। हाँ दबा दो उसको। खूप दिवसापासून आपली धावपळ झाली होती ना, की आता रूम चेंज करायचं आहे, शिफ्टिंग करायची आहे। तर आता तुम्ही बघू शकता फायनली शिफ्टिंग झालेली आहे। आणि शिफ्टिंग फक्त मी केलेली आहे, असं नाही की मी केलं, मी इकडे फक्त आलेलो आहे। बाकी मम्मी, ताई, भाई, बाबू सर्वांनी आणि ॲक्च्युली तुम्ही सर्वांनी पण खूप जास्त हेल्प केलेली आहे। आता आपली शिफ्टिंग झालेली आहे। आपला घर जो फायनल झालेला आहे तो तुम्ही व्हिडिओमध्ये आता माझ्या पाठी बघू शकता आणि मी तुम्हाला त्याचे टूरसुद्धा देईल। आणि मम्मी आणि काजल, ताई, भाई, बाबू, दिल सर्व आल्यानंतर पण तुम्हाला मी सर्व दाखवेल। आता सर्वात आधी जे मला खूप आवडलं ते म्हणजे बाहेरचा व्ह्यू, ते तुम्हाला दाखवतो बघा। वाव, आणि इकडे असं आपण बाल्कनीमध्ये जेव्हा बसणार ना तेव्हा खूप छान वाटेल। तर ही आपली आहे हॉलची बाल्कनी आणि तुम्ही इकडे बघू शकता आपला दिवाण आपण ठेवलेला आहे, सामान पण ठेवलं, दिवाणाचं सामान आपण इकडे ठेवलेलं आहे। हे सर्व आहे, इकडे सुद्धा गॅप आहे। हा आपला हॉल, नंतर इकडे आपला बेडरूम। बेडरूममध्ये मोस्ट ऑफ द सामान मी असं ठेवून घेतलेलं आहे बघा सर्व, का जेव्हा येईल तेव्हा आपण इकडचेच बॉक्सेस हे करून आपण काढून घ्यायचं। तर हे सर्व ठेवलेलं आहे आणि इकडून सुद्धा व्ह्यू तुम्ही बघू शकता किती छान वाटतंय। तर हा आपला छोटासा बेडरूम आणि आता आपण जाणार आहे आपल्या मोठ्या बेडरूमकडे। हा आपला वॉशरूम, आता ते तुम्हाला लाईट बीट दाखवल्यानंतर टूर देईल। आता सध्या तर मी तुम्हाला फक्त दाखवतोय की काय कुठे ठेवलेलं आहे।
तर इकडे बघा आपले सर्व आपलं कपाटाचं सामान इकडे ठेवलेलं आहे. आपले AC, आपला बेड, आपला म्हणजे मोठा छोटा दोन्ही बेड होतो हो. आणि इकडे आपले व्ह्यू, आपला हा व्ह्यू बघा जो आपल्या गॅलरीपासून दिसतो, बाल्कनीमधून तोच व्ह्यू आहे. आणि रूम पर्सनली विषयावर एकदम छान बोलतात ना, पॉझिटिव्ह वाईब येते आणि एकदम छान वाटते. म्हणून मी काजलला पण आणलं होतं, पण मम्मी एकदा सुद्धा आलेली नाही आहे. मम्मीला येऊन एकदम छान वाटेल, मला तर गॅरंटी आहे. तर हे झालेलं आहे आपला हॉल. आणि आता तुम्हाला किचन दाखवतो. आणि तुम्ही आता किचनमध्ये बघू शकता सर्व आपण सामान आणून ठेवलेलं आहे. किचनचं सामान किचनमध्ये ठेवलेलं आहे. आणि नंतर आता आम्ही जेव्हा येऊ, आता इकडे बघू शकता, इकडे आपलं वॉशिंग मशीन पण आपली इकडे ठेवलेली आहे. आणि इकडे आपली मांडणीसुद्धा गेलेली आहे बघा. मांडणीचं अरेंजमेंट होईल इकडे. आता पार्टी आहे, लॅडर आहे आपली, मांडणी पण इकडे प्रॉपरली राहील. ओके, तर अशी होती आपली हाऊस टूर. आणि तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्कीच सांगा. आणि ही जाई आहे तशीच आम्ही त्या साईडला पण जाई लावून घेणार आहे, म्हणजे दिलला काही प्रॉब्लेम व्हायला नको. आता मी तुम्हाला ना विस्टाडोम कोच दाखवतो. मी ज्यामधून मी रत्नागिरीला गेलो होतो, तो विस्टाडोम कोच बघा आता पुढे लावलेला आहे बघा. बाकी आपली लाल पिवली आपली तीच ट्रेन आहे ती, जी आपण त्या ट्रेनने गेलो होतो ना, तीच ट्रेन आहे ती. तर इथे बघा मी आपल्या बेडरूममध्ये आहे. मास्टर बेडरूम म्हणू शकता, जो मोठा बेडरूम आहे लास्टमध्ये त्याच्यामध्ये. आणि 2 कपाटं इकडे ठेवून घेतली आहे. 1 कपाट आपण छोट्या बेडरूममध्ये ठेवून घेतलेलं आहे. इकडे आपलं बेड ठेवलेलं आहे आणि तिकडे आपलं ऑलमोस्ट सर्व सामान आपल्या बॉक्समध्येच आहे. कारण जेव्हा आम्हाला पाहिजे, जेव्हा आम्ही इकडे येऊ तेव्हा सोयीस्कर त्या बॉक्सला उघडू आणि तसं आम्हाला पाहिजे तसं तिकडे लावू. तसे म्हणजे मोस्टली म्हणजे जे कपडे आहेत ना, तसं मी बॉक्सेस इकडे ठेवून घेतलेले आहेत. आणि तुम्हाला ऑलमोस्ट मी सर्व घराची म्युझिक देऊन तुम्हाला सर्व घराची टूर दिलेली आहे. तुम्ही पण बघितला आहात. पण आता मम्मी जेव्हा येईल, मम्मीचे जेव्हा एक्सप्रेशन आपण बघू. मम्मीने तसं व्हिडिओमध्ये बघितलं आहे, पण तुम्हाला एक सांगितलं ना, तेव्हा पर्टिक्युलर एक माणूस जेव्हा येतो इकडे ना, एक फील घेतो ना, तेव्हा एक वेगळं वाटतं आहे. आणि असं वाटतं की काहीतरी अपडेट केलं आहे आपण आणि एक चांगलं अपडेट केलं आहे. मला तर खूप छान वाटलं. काजल पण आली होती, तिला पण खूप आवडलं. आम्ही दोघांनी बघितलं, मम्मीने व्हिडिओमध्ये बघितलं, मम्मीलाही आवडलं. सर्वांचा डिसिजन घेऊन आम्ही हा बुक केलेला आहे रूम.
आणि तुम्ही हा विचाराल की त्या पॅकर्स अँड मूव्हर्सचे चार्जेस किती झाले, तर सर्वांना वेगवेगळे ऑफर्स असतात, डिस्काउंट्स असतात, इनिशियल डिस्काउंट्स असतात. तर ती एक अमाऊंट होती ना, मी तुम्हाला सांगतो, पण त्याच अमाऊंटवर तुम्ही राहू नका. पण माझी जी अमाऊंट होती ती 6,500 पडलेली. त्याच्यामध्ये तिकडून पॅकिंग करून इकडे आणेपर्यंत सर्व गाडी विडी सर्व टोटल त्यांचा खर्च मला काही द्यावं नाही लागलं. 6,500 रुपये. त्याच्यामध्ये 500 रुपये आय गेस माझे फ्रीज आणि वॉशिंग मशीन, म्हणजे जी आपलं आतमध्ये जो फ्रीज ठेवला आणि वॉशिंग मशीन, त्याचा मला इन्शुरन्ससुद्धा होता. म्हणजे जर येण्या जाण्यामध्ये जर त्याला काही झालं असतं तर मी त्याच्यावरती क्लेम केला असतं आणि मला त्याचे पैसे मिळाले असते. 6,500 रुपये लागले, पण ते मला डिस्काउंटमध्ये होते म्हणून मला एवढे कमी मिळाले. त्याचे जास्तसुद्धा असू शकतात. आणि तुम्हाला सांगतो हेच आपल्याला परवडतं की असं आणणं. ठीक आहे, तर इकडे मी आलेलो आहे. आता मी घरी जातो. खूप वाजले, तर इकडे बघा 5:30 वाजलेले आहेत आणि मी आता घरी जातो आणि मम्मीला काजलला सर्व इन्फॉर्मेशन देतो. तुम्ही इकडे बाहेर सिनेरी बघू शकता.